श्री गजानना गौरी नंदना आरती करू तुझला
मुरली मनोहर श्री हरी मुरली मनोहर श्री हरी गोवर्धनगिरी या शिला गजानन आरती मंडळ खेळते अनेक ते चांगला तारीख होता मोठ्या जागेवर थोडी सुरुवातीला आमच्या दुकानात सातवगड गजानन आरती मंडळ खांडेवाडा कुरसडे आणि विनंती असा शिवशक्ती आरती मंडळ शिवनगर आणि उपकार करून श्री नोमातो बस स्टँड पुढील सादरीकरण साध्य असतले गजानन आरती मंडळ खांडेवाडा कुरसडे मोठ्या आम्ही टाळी मारतात तुमच्या खाली तुमच्या योगानात घेऊन आपली सुरुवात घेऊची बसून घ्या तुमचं मुखेल्या असतं मातसो उभं राहा म्हणजे की तुमका फुलंदी उभा करा पडटली सविता देशपांडे नायक आम्ही विनंती करता की त्यांनी आमची मोगाची फुलांची भेटवण तांचे पर्यंत पावोची आम्ही सगळ्यांनी मोठ्या ताळीमध्ये आमचं मुख तांचे पर्यंत पाहूया
ताजे फाटल्यान काटोल पंगड शिवशक्ती आरती मंडळ शिवनगर तांणी तयारीत रावचे. एक काम जोरदार बापू. सूरज आम्ही दवरपा दवरता रिकॉर्डिंगा लायव्ह असो लायव्ह वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गजानन महाराज की जय. श्री पुरुष मारूफ उड्डादो महाराज की जय. फुले येना पण तांगेलो टीम आता एक मिस करता आमच्याच सुख पता